Okay. In previous lecture, we have seen the functions of management, right? Now, what are the functions of management? First one is your planning, then scheduling, then planning, scheduling, organizing, coordinating, controlling, right? Monitoring. These are the functions of management. Okay, that we have not seen in last lecture. Now, in today's lecture, we are going to see role of construction manager. Now, what is the role of construction manager? Now, in any construction project, the project management plays the key role. Okay, project is always revolves around the construction manager, right? Now, what is the role of construction manager? See, the construction manager plays a key role in project success, right? He is solely responsible for proper progress and time of completion of project. Okay, जी का रिस्पॉन्सिबिलिटी असते हु इज अकाउंटेबल फॉर ए प्रोजेक्ट कंप्लीशन एंड कॉस्ट ऑफ प्रोजेक्ट प्रोजेक्ट मैनेजर इज अकाउंटेबल कोणी तरी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली पाहिजे ना एखाद्या प्रोजेक्टची राइट देन हु इज अकाउंटेबल द प्रोजेक्ट मैनेजर इज अकाउंटेबल मीन्स ही इज सोली रिस्पॉन्सिबल फॉर ए प्रॉपर प्रोग्रेस एंड इन टाइम कंप्लीशन ऑफ ए प्रोजेक्ट ही नीड्स टू टेक डिसीजन फॉर ऑल द प्रॉब्लम्स एंड सॉल्व द सॉल्यूशंस all the hindrances in the completion of task in a time tala kay karayche tala sagle problem solve karayche okay je kay problems astil teche solutions tala sort out karayche solution sort out kelyanantar hindrances mhanje kay problems coming in your project okay the hindrances che all solutions there that he has to sort out for a completion of a project on a time प्रोजेक्ट तुमचा टाइम मध्ये कंप्लीट होण्यासाठी त्याला ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे राईट डिसिजन टेकन ऍट राईट टाइम ओनली विल हेल्प टू अचीव अ टार्गेट ही हॅज टू टेक अ राईट डिसिजन ऍट राईट टाइम ओके जर डिसिजन त्याचा चुकला तर प्रोजेक्ट तुमचा फेल होऊ शकतो बरोबर प्रोजेक्टच्या ड्युरेशन वरती त्याचा अफेक्ट होऊ शकतो सो ही हॅज टू टेक अ राईट डिसिजन ऍट राईट टाइम टू हँडल दिस रिस्पॉन्सिबिलिटी ही नीड्स टू हॅव अ मॅनेजरियल स्किल कपल विथ अ सफिशियंट रिलेवंट एक्सपीरियन्स ओके आता हे सगळं करण्यासाठी त्याला काय असलं पाहिजे त्याच्याकडे मॅनेजरेबल स्किल्स असल्या पाहिजेत मॅनेजिंग स्किल असल्या पाहिजेत विथ हिज एक्सपिरियन्स त्याला त्याचा एक्सपिरियन्स पण असला पाहिजे राईट तर मॅनेजर स्किल कोणत्या तर आपण प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट मध्ये जे 14 प्रिन्सिपल बघितले बरोबर दॅट प्रिन्सिपल्स ओनली एक्सेप्ट दॅट दी मॅनेजरेबल स्किल्स बरोबर मॅनेजरकडे कोणत्या स्किल असल्या पाहिजेत ते प्रिन्सिपल इटसेल्फ सेज दॅट ओके तर त्याच्याकडे त्या मॅनेजेबल स्किल्स असल्या पाहिजे विथ रिलेव्हंट एक्सपिरियन्स नाव कन्स्ट्रक्शन मॅनेजर एम्स टू अचीव दी हिज मिशन इफिशियंटली अँड इफेक्टिव्हली बाय ओके तर त्याला ते कसं अचीव करायचं बघा त्याचं मिशन तर फर्स्ट मॅनेजिंग विथ बाय अँड विद इन मॅनेजिंग द टाइम अँड वर्क प्रोग्रेस कॉस्ट अँड कॅश फ्लो quality and performance he has to manage the time and work progress tala time pan manage karayche work progress pan manage karayche then cost of your project then cash flow involved in your project that he has to manage and quality and performance that he have to also manage right means he has to manage all these things with these things he has to manage with organizational resources he has to manage all these things within his organizational resources okay tacha organization madhe je kai resources astil te resources use karun tala kay karayche ya sagya goshti manage karayche okay time and work progress okay means tyachyakade konti manpower kay ahe right he has to utilize the right manpower at the right place means he will manage his time and work progress barobar tyanantar tyachyakade equipment konte astil te equipment tala manage karayche बरोबर म्हणजे हे विदिन ऑर्गनायझेशन मध्ये तुमच्याकडे काय काय रिसोर्सेस आहेत त्या रिसोर्सेसचा युज करून त्याला सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या ओके मीन्स क्वालिटी अँड परफॉर्मन्स देन कॉस्ट अँड कॅश फ्लो देन टाइम अँड वर्क प्रोग्रेस सो दॅट इज विथ द ऑर्गनायझेशनल रिसोर्सेस बाय तर हे कसं मॅनेज करायचं त्याला तर बाय युझिंग फंक्शन्स ऑफ मॅनेजमेंट तर ते फंक्शन्स कोणते बघा प्लॅनिंग फर्स्ट ही हॅज टू प्लॅन देन ही हॅज टू शेड्यूल द प्रोजेक्ट then he has to organize the project then he has to directing the project then monitoring and controlling the resources okay so he has to do all the he has to know the
proper study of functions of management, then and then only he can manage the all these tasks, okay, with organizational resources. Now within the quality, time, cost and environmental constraint, he has to manage everything within the quality, okay, as per the quality he has to manage, within the time, as per the given time he has to manage all the task, and as per the budgeted cost of your project, and environmental constraint, as well as he has to focus on environmental constraint, means he has to balance the ecology of your environment, okay. So this is the these are the main aims that he has to achieve for his mission by doing the all these tasks, okay. A construction manager is a kingpin around whom the whole organization revolves, okay. I have already told that construction manager is a key player and around which project is revolves. त्याच्या भोवतीच तुमचा प्रोजेक्ट असू सगळा. He has to take every decision of your project, means he is the key pin of your project. He is accountable for project success. Only he is accountable for project success. If your project is delayed or fail, okay, who is accountable? Project manager is accountable. Why? Because all the decision making authorities are with the project manager. जे काही डिसिजन्स घ्यायचे प्रोजेक्टचे ते कोण घेणार आहे? प्रोजेक्ट मॅनेजर, ओके. इफ ही फेल्स प्रोजेक्ट विल फेल. देन 11 बिहेवियर रोल्स ऑफ द कन्स्ट्रक्शन मॅनेजर्स आर आउटलाइन बिलो. त्याचे कोणते कोणते बिहेवियर जे आहेत, बरोबर, बिहेवियर ऑफ रोल्स ऑफ कन्स्ट्रक्शन मॅनेजर दॅट यू हॅव टू चेक. फर्स्ट वन इज युअर डिसिजन मेकर. त्याचा डिसिजन मेकर हा एक रोल आहे. Take right decision at a right time without delay. He has to take a right decision at a right time. त्याला बरोबर डिसिजन घ्यायचा आहे योग्य वेळेला, बरोबर, योग्य वेळेला त्याला योग्य डिसिजन घ्यायचा आहे. देन अँड देन ओनली युअर प्रोजेक्ट विल नॉट डिले, ओके. नेक्स्ट वन इज युअर लीडर. टू लीड द एंटायर प्रोजेक्ट टीम अँड एक्झिक्युशन क्रू, टू मोटिवेट देम टू बी अ गुड लिसनर, टू अंडरस्टँड अँड सॉल्व देअर प्रॉब्लेम्स, to ensure their satisfaction. Now, what are the skills of leader? Project manager is leader. So, leader hai tumcha total team cha, barabar. Now, to lead entire project team and execution crew. Tala total team kai karayche hai? Project team tala lead karayche hai, and as well as you have to execute the project. Then he has to motivate the team. Okay, he has to motivate the team. Team la motivate kela nantar tumhala output bhetnar hai. To be a good listener, to understand and solve their problems, okay. Project good leader is who has a good listener. Tala aikun gyanachi je kay problems ahet he aikun gyanachi tichi kay asli pahije, changli capacity asli pahije, barobar. Tala apan good listener mhanto. Jar if he is a good listener, then he is a good decision maker, okay. Jar to good listener asel tar to proper decision ghevu shakto. To ensure their satisfaction, बरोबर, तुमच्या टीमचं सॅटिस्फॅक्शन करणं सुद्धा कोणाचं काम आहे? तुमच्या लीडरचं काम आहे, ओके. सो लीडरशिप इज ऑल्सो वन रोल ऑफ युअर कन्स्ट्रक्शन मॅनेजर. देन ही इज अ लायसन्स ऑफिसर. नाव व्हॉट इज माय लायसन्स ऑफिसर? लायसन्स ऑफिसर मीन्स, लायसन्स मीन्स राईट डाऊन प्रॉपर कम्युनिकेटर. लायसन्स मीन्स प्रॉपर कम्युनिकेटर ऑर अ गुड कम्युनिकेटर. LIA ISON, liaisons officer means proper communicator or good communicator or good relationship manager, okay. त्याला आपण good relationship manager म्हणतो. म्हणजे एकमेका सोबत प्रॉपर संवाद असणं किंवा दुसऱ्याच्या सोबत त्याचा प्रॉपर डायलॉग असणं, त्याला आपण काय म्हणतो? लायसन्स ऑफिसर. टू एन्श्युअर गुड लायसन्स बिटवीन व्हेरियस प्रोजेक्ट स्टेक होल्डर्स, मेनली क्लायंट, consultant and end user and statutory body, barobar. Mhanje kay licensed officer mhanje kay? To proper communicator asla pahije, barobar, good communicator mhanje tyache je koni stakeholders ahet project madhe tyancha sobat sambandh tyache changle asle pahije. Ma to owner asel, tumche bakiche stakeholders astil, ma tumcha material supplier asel, tumcha contractor asel, barobar,
n number of stakeholders in your project. तर त्या प्रत्येक स्टेकहोल्डर सोबत त्याचं कम्युनिकेशन कसं असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, त्याचे संबंध सुद्धा चांगले असले पाहिजे. देन अँड देन ओनली यू विल गेट द आउटपुट. ओके, जर त्याचे मटेरियल सप्लायर सोबत जर संबंध चांगले नसतील, त्याचा त्याचं जर क्रॉस असेल, तर मटेरियल सप्लाय ऑन टाइम तुम्हाला मटेरियल सप्लाय करेल का? नाही. लेबर कॉन्ट्रॅक्टर सोबत त्याचे जर संबंध चांगले नसतील, तर लेबर कॉन्ट्रॅक्टर त्याचे लेबर स्पॉट वेळ का? ऑन टाइम. नाही. तुम्हाला प्रॉपर आउटपुट भेटेल का कॉन्ट्रॅक्टर कडून? नाही. तर ओनर सोबत सुद्धा त्याचे संबंध चांगले असले पाहिजेत. ओके, ओनर सोबत संबंध चांगले असतील तर तुमचा कॅश फ्लो चांगला राहतो. बरोबर, बिकॉज तुम्हाला कॅश कोण देणार आहे प्रोजेक्ट साठी? ओनर देणार आहे. बरोबर, तर प्रत्येक स्टेक होल्डर जो आहे प्रोजेक्ट सोबत, त्याच्यासोबत तुझा संबंध कसे असले पाहिजे? चांगले असले पाहिजे. सो दॅट इज दी लिजन्स ऑफिसर. ओके, नेक्स्ट वन इज युअर मॉनिटर. टू ट्रॅक दी प्रोजेक्ट प्रोग्रेस अँड सॉल्व इश्यू क्रिएटिंग दी हिंड्रन्सेस means he has to monitor the project. How he monitor the project? He has to track the project. Tala proper progress project ki pratyek weekly or daily he has to track it. Okay, he has to track the project progress. Mi tumhala sangitlo magchya vi apan kay karto, ek bar chart prepare karto, tya bar chart varti project kasa track karaycha mi tumhala sangitlo. Daily apan ahead of schedule hai ka behind of schedule hai? Okay, in last lecture I have told you. Okay, tar tyala kay karaycha, project track karaycha and solve the issue creating hindrances. म्हणजे जे काही प्रॉब्लेम्स येणार आहेत त्याचे इश्यू त्याला काय करायचे? सॉल्व करायचे. ओके, सो ही हॅज टू मॉनिटर. नेक्स्ट, डिसमेंटर. नाउ डिसमेंटर्स म्हणजे काय? टू डिवाइड दी सबलेट अँड टास्क अँड ऑथॉरिटीज प्रॉपरली. ही हॅज टू डिवाइड दी वर्क प्रॉपरली ऍट अ रिस्पेक्टिव्ह पर्सन. तर प्रत्येक रिस्पेक्टिव्ह पर्सनला त्याचं वर्क काय करायचं? डिवाइड करून देता आलं पाहिजे त्याला. You have to do this work, you have to do this work, okay, as per his skill. Next was your spokesperson. Okay, to represent the client and other stakeholders, then foreign players and statutory bodies. Okay, he is a spokesperson. He has to represent the owner. Okay, owner pratyek vehi tumche je kon stakeholders ahet kiwa tumcha फॉरेन तुमचे प्लेयर्स असतील, म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर कोण असतील तुमच्या प्रोजेक्टमध्ये? बरोबर, जे कोणी इन्व्हेस्ट केलेले असतात आणि दे आर आयडियल, म्हणजे फक्त ते पैसे लावतात आणि साईडला बसतात, दॅट इज स्टॅट्युटरी बॉडीज. ओके, अशा लोकांना प्रोजेक्ट कसा पटवून देणं? राईट, दॅट इज दी स्किल. ओके, अँड ही हॅज ही दॅट स्किल इज विथ युअर कन्स्ट्रक्शन मॅनेजर. तर तो स्पोकन पर्सन असला पाहिजे, त्याला बोलता आलं पाहिजे. बरोबर, ही हॅज टू रिप्रेझेंट, कारण सगळं जे आहे क्लायंटच्या बाजूने जे आहे त्याला कोणाला रिप्रेझेंट करायचं आहे? कन्स्ट्रक्शन मॅनेजरला रिप्रेझेंट करायचं आहे. ओके, नेक्स्ट, एंटरप्रेनर. इज एंटरप्रेनर म्हणजे काय? तो बिझनेस माइंडेड असला पाहिजे. एंटरप्रेनरशिप माहिती आहे ना तुम्ही, ऐकले ना? एंटरप्रेनर म्हणजे स्वतःचा उद्योजक असला पाहिजे तो. ओके, टू एन्श्युअर गुड प्रॉफिट ऑन द इन्व्हेस्टमेंट अँड हेल्प ग्रो दी कंपनी. कंपनीचा प्रॉपर ग्रो होण्यासाठी आणि गुड प्रॉफिट कंपनीला मिळवून देण्यासाठी ही शुड बी अ एंटरप्रेनर. ओके, मीन्स उद्योजक असला पाहिजे, त्याला प्रॉपर प्रॉफिट कसा मिळवायचा त्याच्यातून हे त्याला कळलं पाहिजे. ओके, नेक्स्ट, डिस्टर्बन्स हँडलिंग ऑफिसर. टू सॉल्व द इश्यूज अँड ग्रीव्हन्सेस, ही हॅज टू सॉल्व द इश्यूज अँड ग्रीव्हन्सेस, दॅट इज डिस्टर्बन्स हँडलिंग ऑफिसर. नेक्स्ट, रिसोर्स अलोकेटर. ही should know the how to allocate the resources. resources allocate karne mhanje ekadya proper task sathi resources deploy karne. barobar, mhanje earthwork asel tumcha, excavation asel, tar excavation sathi lagnare resources kay tumhi manually pan karu shakta, machinery pan karu shakta. barobar, but proper resource konta tithe utilize karaycha so that you can get the maximum profit from that. okay, tar tumhala to resource tithe lavta ala pahije. रिसोर्स हे फक्त इक्विपमेंट नसणार आहे. रिसोर्सेस मध्ये काय? तुमचं मटेरियल आहे, तुमची मॅन पॉवर आहे, तुमचं इक्विपमेंट आहे. बरोबर, तुमचं टाइम, टाइम इज ऑल्सो युअर रिसोर्स. बरोबर, तर कोणता रिसोर्स कोणत्या ठिकाणी प्रॉपर अलोकेट करायचा, दॅट यू शुड नो. ओके, सो रिसोर्स अलोकेटर. टू एन्श्युअर द प्रॉपर रिसोर्सेस युसेज विदाउट वेस्टेज अँड आयडियलनेस ऑर अंडर अलोकेशन टू गेट अ मॅक्झिमम प्रोडक्टिव्हिटी अँड इफिशियन्सी. ओके, that is nothing but your resource allocator. Next, negotiator. To get the best deals done with the supplier and vendors, to negotiate in bidding with contractor. Okay,
प्रॉपर निगोशिएशन स्किल असली पाहिजे. ओके, निगोशिएशन जर तुमच्याकडे प्रॉपर असेल देन एंड देन ओनली यू विल गेट द मॅक्झिमम प्रॉफिट इन युअर प्रोजेक्ट. ओके, जर तुम्ही निगोशिएट करू शकत नसाल एखादी गोष्ट, जर समोरचा कॉन्ट्रॅक्टर सब कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला 20 रुपयाला देत असेल बरोबर, तर ती गोष्ट तुम्ही 15 रुपये किंवा 10 रुपयाला त्याच्याकडून निगोशिएट करून कशी मागाल? दॅट इज दी स्किल. ओके, जर तुम्ही ती स्वस्तामध्ये केली तर तुम्हाला काय भेटणार आहे? मॅक्झिमम प्रॉफिट भेटणार आहे. ओके, बट वाईल डुईंग दी निगोशिएशन यू हॅव टू एन्शुअर दॅट युअर क्वालिटी विल नॉट बी चेंज. ओके, यू हॅव टू गेट दी सेम क्वालिटी with that same rate. Okay, so that is the proper negotiation skill. Okay, so negotiator is to get the best deal done with the supplier and vendors to negotiate in bidding with the contractor. Okay, maximum the negotiation will done in contract, in the terms of contractor and in material supplier. Okay, and in manpower. Manje tumhala material supplier kadun te material kiti swast bhetel, that is one negotiation skill. ओके, नेक्स्ट वन इज युअर लेबर कॉन्ट्रॅक्टर. लेबर कॉन्ट्रॅक्टर कडून तुम्हाला लेबरचा रेट किती कमी करून घेता येईल, दॅट इज ऑल्सो निगोशिएशन स्किल. ओके, देन कॉन्ट्रॅक्टरचे तुम्ही जे काय बिडिंग करणार आहे तर तो मिनिमम किती कोट करेल तुम्हाला, सो दॅट इज ऑल्सो वन निगोशिएशन स्किल. नेक्स्ट आर्बिट्रेटर, टू रिझॉल्व द कॉन्फ्लिक्ट बिटवीन व्हेरियस स्टेक होल्डर्स. आर्बिट्रेटर म्हणजे काय? इट इज द मीडिएटर. आर्बिट्रेटर मीन्स व्हॉट? मीडिएटर. राईट ऑन, इफ यू नो द आर्बिट्रेटर then write down what is my arbitrator. It is the mediator. Mediator म्हणजे काय? हा एक मध्य माणूस असतो. तुम्ही तुमच्या गावामध्ये पण बघा, दोन लोकांमध्ये जर भांडण झालं असेल किंवा एखाद्या घरामध्ये जर भांडण होत असेल भावाभावामध्ये, तर त्याच्यामध्ये एक आर्बिट्रेटर असतो ज्याला ऑल टर्म्स अँड कंडिशन्स माहीत असतात, लिगल टर्म्स अँड कंडिशन्स माहिती असतात. ओके, जो त्याच्यामधून काय करतो, त्यांचं भांडण किंवा तंटा हा मिटवतो, त्याला आपण आर्बिट्रेटर म्हणतो. म्हणजे जो मधला माणूस असतो, जो दोन पार्टीमध्ये होणारं भांडण आहे तो लिगली काय करतो, त्याचे जे डिस्प्युट्स आहेत हे तुमचे मिटवतो, त्याला आपण आर्बिट्रेटर असं म्हणतो. ही शुड बी आर्बिट्रेटर टू रिझॉल्व दी कॉन्फ्लिक्ट बिटवीन व्हेरियस स्टेक होल्डर्स. ओके, आता प्रोजेक्ट म्हटल्यानंतर तुमच्याकडे व्हेरियस स्टेक होल्डर्स आले बरोबर, व्हेरियस स्टेक होल्डर्स आले, आता वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर आले तुमच्याकडे. एका प्रोजेक्टमध्ये सब कॉन्ट्रॅक्टर आहेत वेगळा, एक आरसीसी वाला वेगळा आहे, एक तुमच्या बांधकाम वाला वेगळा बरोबर. आता त्या दोघांमध्ये जर प्रोजेक्ट चालू असल्यानंतर कॉन्फ्लिक्ट झाले, भांडण व्हायला लागलं, तर ते सॉल्व्ह करायचं कोणाचं काम आहे? प्रोजेक्ट मॅनेजरचं काम. ओके, सो ही शुड बी आर्बिट्रेटर इन बिटवीन, कारण तुमच्या टोटल प्रोजेक्टमध्ये कुठेही तुमच्या कॉन्फ्लिक्ट क्रिएट होता कामा नये, हे काम कोणाचं आहे हे बघण्याचं प्रोजेक्ट मॅनेजरचं. ओके, सो दीज आर दी डिफरंट रोल्स ऑफ प्रोजेक्ट मॅनेजर और कन्स्ट्रक्शन मॅनेजर. नाउ कन्स्ट्रक्शन मॅनेजर स्किल्स अँड नॉलेज एरियाज आर शोन इन दी फिगर. आय विल शो दॅट फिगर. ओके, so see, so this is the construction manager, means you are construction manager, and if you are construction manager, which roles you have to play and which skills you have, that we have to see. Okay, first interpersonal and managerial skills that he should know. Okay, then he should know the technical knowledge, he should sound in technical knowledge. Then understanding the project environment, he has to understand the project environment, and application areas of his knowledge, then standards and regulations. Okay, that he should know, then and then only he can manage the project. Okay, means if he has not a skill of anyone this, then he is not a good construction manager. Okay, hey baka, this is the combine of all these skills barabar, hecha sagyacha jar tela knowledge asel then and then only he is a good construction manager, otherwise he is not a good construction manager. Okay, now construction manager skills and knowledge areas are shown, that I have shown. Along with the strong technical knowledge, he shall have interpersonal and managerial skills to drive the workforce. Okay, addition to this, updated information of standards and regulations necessary. He has to know the various updated information and standards. He has to understand the entire project environment to assess the risk and plan the project execution. Okay, he has to understand the entire project environment. During various stages of project, construction manager has to play various mentioned roles and do the following duties. He has to do the following duties. Now what are the duties of construction manager, that we will see.
First one is your pre-decision stage. Duty of construction manager is pre-decision stage. Now in this stage, what happened? He coordinate with the client and architect. Client means your owner. He coordinate with the client and architect to convert the ideas into concept and drawings. Okay. Now owner जो आए तुझा, किवा client जो आए, हो तो क्या करना है? He is not a technically sound person. Okay. Now he the idea is striking his mind to do some project. Okay. And तर तो जो प्रोजेक्ट आहे तो टेक्निकली अंडरस्टँड करून घेण्याची कन्सेप्ट कोणाकडे असणार आहे? कंस्ट्रक्शन मॅनेजर कडे असणार आहे. ओके, सो क्लायंट काय करणार आहे? त्याची आयडिया फक्त शेअर कोणासोबत करणार आहे? कंस्ट्रक्शन मॅनेजर सोबत आयडिया त्याची शेअर करणार आहे. ओके, क्लायंट कॅनॉट से हिज आयडियाज टेक्निकली टू द आर्किटेक्ट. आर्किटेक्टला प्लॅन जेव्हा करायचा आहे तेव्हा जो क्लायंट आहे हा टेक्निकली त्याला आयडिया सांगू शकत नाही, कारण टेक्निकल टर्म्स त्याला माहिती नसतात. तर क्लायंट काय करणार आहे? त्याच्या आयडिया शेअर करणार आहे फक्त आणि फक्त कोणासोबत? कन्स्ट्रक्शन मॅनेजर सोबत. अँड कन्स्ट्रक्शन मॅनेजर काय करणार आहे? त्या आयडिया कन्व्हे करणार आहे टू दी आर्किटेक्ट इन अ टेक्निकल मॅनर. बरोबर, टेक्निकल मॅनर मध्ये त्या आयडिया कन्व्हे कोण करणार आहे? कन्स्ट्रक्शन मॅनेजर. अँड देन अँड देर म्हणजे आर्किटेक्ट कॅन कन्व्हर्ट ऑल दिस आयडिया इन अ टर्म्स ऑफ ड्रॉइंग्स. ओके, सो दी कोऑर्डिनेटर विथ दी क्लायंट अँड आर्किटेक्ट to convert the ideas into concept and drawing means he is the main technical officer to make an architect understand about the ideas of client. Clear? To provide leadership and direction in feasibility study, environment impact assessment, soil testing and clearance etc. Okay, now what he has to do in pre-design stage? To provide leadership and direction in a feasibility study, he has to do the feasibility study. Means your project is viable or not, it is possible or not. Okay, that is nothing but your feasibility study. He has to do the feasibility study in pre-designing stage. Project design hone ja agar tumhala kay karayche, he has to do the feasibility study. Then environmental impact assessment, he has to do environmental impact assessment. Tumhi jo project karnar ahe tacha environment var kay effect honar ahe ka? It is economical viable or not? Barobar, it is ecological viable or not, that he has to study. That is nothing but your environmental impact assessment. Then soil testing, he has to do the soil testing. Then clearances, all the clearances he has to do in pre-designing stage. Okay, next duty is, his duty is in designing stage. First duty is in pre-designing stage, next duty is in designing stage. Now what he has to do in designing stage? Value engineering studies for the cost economy decision, comparing various alternatives in construction methodology including the technology. Okay, but he has to do the value engineering study. He has to do the value engineering study for cost economy decision. Okay, now every project you have to do in economy. Okay, tumhala to project costly hoon chalel ka nahi, you have to get profit from that. त्या प्रोजेक्ट मधून तुम्हाला काहीतरी प्रॉफिट भेटला पाहिजे. ओके, सो कॉस्ट इकॉनॉमी स्टडी यू हॅव टू डू दॅट. मीन्स यू हॅव टू डू दी वेअर इज युअर ब्रेकडाऊन. ओके, वेअर इज युअर ब्रेकडाऊन पॉइंट मीन्स व्हॉट? जर तुम्ही आता 1-2 crore रुपये जर प्रोजेक्ट मध्ये घालत असाल, बरोबर, तर तो प्रोजेक्ट करण्यामागे काहीतरी पर्पज असेल. बरोबर, कमर्शियल प्रोजेक्ट असेल, त्याच्यामध्ये तुम्ही काय करणार आहे? खाली काय करणार आहात? गाय काढणार आहात. बरोबर, तर ते तुम्हाला जे काय काढलेले तुमचे गाय असतील, बरोबर, स्टोर्स असतील, that you have to either sell out or give on rent. तर ते तुम्हाला रेंट तरी करायचे किंवा सेल आउट तरी करायचे. ओके, पर तुमचे अपार्टमेंट मध्ये फ्लॅट्स असतील, that you have to sell out or give on rent. बरोबर, आता याच्यामधून तुम्हाला काहीतरी आउटपुट भेटणार आहे ना? का ते असेच काढणार आहे तुमच्याकडे पैसे म्हणून? नाही, तर त्याच्यातून तुम्हाला काहीतरी प्रॉफिट भेटला पाहिजे. तर तो प्रॉफिट तुम्हाला कधी भेटायला चालवणार आहे? तुम्ही जर 1 crore रुपये घातले असेल प्रोजेक्ट मध्ये, तर त्याचा ब्रेक इव्हन पॉइंट कधी आहे? ब्रेक इव्हन पॉइंट कधी आहे त्याचा? म्हणजे 1 crore रुपये तुमचे कधी कव्हर होणार आहेत? ते सेल आउट केल्यानंतर, त्यानंतर ते रेंटने दिल्यानंतर ते कधी कव्हर होणार होणार आहेत का? नाही, त्याच्यातून तुम्हाला प्रॉफिट भेटणार आहे का? नाही. बरोबर, सो एव्हरीथिंग इज कमिंग टू युअर इकॉनॉमिकल स्टडी. तर तुमचा जो प्रोजेक्टचा इकॉनॉमिकल स्टडी आहे तो कोण करतो? कन्स्ट्रक्शन मॅनेजर करतो. ओके, कन्स्ट्रक्शन मॅनेजर व्हॅल्यू इंजिनिअरिंग स्टडी दे फॉर अ कॉस्ट इकॉनॉमी डिसिजन. तुमचे डिसिजन घेण्यासाठी, हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही डिसिजन घेणार आहे ना कॉस्टचे, किती कॉस्ट तुम्हाला आता घातली पाहिजे. बरोबर, कॉस्ट फ्लो कसा असला पाहिजे, तुम्हाला लोन किती केलं पाहिजे. ओके, सो एव्हरीथिंग
that will come under the economical study. The value index studies for the cost economy decision, comparing various alternatives in construction methodology, including technology. Okay, तुम्ही value engineering study केला, त्यानंतर which construction technology you have to use in your project. बरोबर, मग तुम्हाला advanced technique कुठले use करायचं आहे फॉर ए कम्प्लिशन ऑफ प्रोजेक्ट ऑन ए टाइम. तुम्हाला जर आता प्रोजेक्ट जर विद इन टाइम कम्प्लीट करायचं असेल तर तुम्ही कन्व्हेन्शनल मेथड यूज करून चालेल का? नाही. देन यू हॅव टू यूज सम ऍडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्निक्स, राईट? सपोज यू आर डुईंग अ प्रोजेक्ट फॉर ए 40 फ्लोअर्स और 50 फ्लोअर्स, 50 मजली बिल्डिंग असेल, 50 स्टोरी बिल्डिंग असेल तुमची, किंवा 100 स्टोरी बिल्डिंग असेल, बरोबर? And you have to do the project, okay? And timeline of your project is 1 year or 1.5 year. एका वर्षात किंवा 1.5 वर्षात तुम्हाला प्रोजेक्ट कम्प्लीट करायचा, ओके? तर तुम्हाला 50 स्टोरीची बिल्डिंग हे 1.5 ते 2 वर्षामध्ये जर कम्प्लीट करायची असेल तर तुम्ही कन्व्हेन्शनल मेथड यूज करून ती बिल्डिंग कम्प्लीट होणार आहे का? 10 वर्ष लागली तर तुमची ती बिल्डिंग कम्प्लीट होणार नाही, ओके? सो यू हॅव टू गो फॉर ए डिफरंट कन्स्ट्रक्शन टेक्निक्स. तर ती बिल्डिंग तुमची फास्ट कन्स्ट्रक्ट होण्यासाठी डिफरंट कन्स्ट्रक्शन टेक्निक्स कोणते आहेत तर ते तुम्हाला बघायला लागेल. मायवन शटरिंग असेल, ज्याच्यामध्ये काय तुम्ही विदिन वन वीक एक स्टोरी तुम्ही कम्प्लीट करू शकता. एका वीकमध्ये तुमचं पूर्ण एका स्टोरीचं कम्प्लीट होतं, नेक्स्ट वीकला तुम्ही ते शटरिंग सगळं मटेरियल वरती शिफ्ट करू शकता. सो दीज आर द डिफरंट कन्स्ट्रक्शन टेक्निक्स. ही शुड नो दी नॉलेज ऑफ डिफरंट कन्स्ट्रक्शन टेक्निक्स, ऍडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्निक्स इन दी कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री, जे कोणते आहेत ते तुला त्यांना माहिती असले पाहिजे आणि कोणते तुम्हाला डिप्लॉय करायचे ऑन साईट, that he should know, so you can complete your project within the time and within the budget, okay? So the it includes the planning of resources, kunte resources use karayche based on an execution. He needs to proper methodology including technology, preparation of contract document he has to do in this stage, and specifications based on the estimation is the part of a design stage activities. He has to prepare a tender document, right? So you can give a tender notice, okay, and do the bidding procedure and appoint a contractor, okay? So the for doing the tender notice or for bidding purpose, you should know the specifications of your project, how you have to do the different activities and what are the specifications of project. Now general specifications and detailed specifications, that we have already studied in quantity survey, estimation and valuation subject, okay? What are the specifications? That specifications he has to mention in contract document. Next one is your, his duty is come under planning stage, okay? Now what is his duty in planning stage? Construction manager is this, in this stage needs to prepare entire project planning. He has to do the entire project planning, okay? It includes planning of resources based on the execution. As per the execution, you have to plan the resources. Then he needs to break down the project into parts, means you have to divide the project in small tasks, decide the activities, you have to decide the activities and their sequencing, means after which task has to be done, that he has to decide, okay? Means suppose your first activity is your site cleaning. After site cleaning, which activity has to link with this? After site cleaning, he has to link with the line out. After line out, which activity? Excavation, okay? After line out, no one will go for a PCC, okay? Unless and until you are not doing excavation and soiling, okay? No one will go for PCC. So, he has to link the proper activities. There should be a linkage of proper activity. He has to do it in planning stage. Then sequencing, scheduling them. Scheduling means, I have told you that you have to set your project in a time frame, okay? Means on which date which activity will start and on which date the which activity will end, that you should know in prior. So this is scheduling them and assigning material and equipment resources for that different activities. Project risk, market risk and other associated risks are to be considered in this stage, okay? He has to check the all the risk. What is the project risk? What is the market risk? Okay, that he has to study. Next, he shall take care that resources are not covered, allocated or under allocated. Okay,
He has to take care that resources are not over allocated. Means suppose there is one activity excavation, okay, and for excavation you are allocating your resources, that is earth moving equipment. Now what is by earth moving equipment? Earth moving equipment means is nothing but your JCB. JCB pratyekane aiklela, okay. JCB he company cha naav aahe, that is not the equipment, that is the not the name of equipment. हे जे इक्विपमेंट आहे जेसीबी बरोबर, हे कंपनीचं नाव आहे. जेसीबी इज नेम ऑफ युअर कंपनी, ओके. ते इक्विपमेंटचं नाव नाव नाही, त्याचं नाव इक्विपमेंटचं नाव काय? अर्थ मूव्हिंग इक्विपमेंट. जेसीबी इज अर्थ मूव्हिंग इक्विपमेंट बरोबर. पोकलाइन वगैरे हे जे तुम्ही बघता, दीज आर अर्थ मूव्हिंग इक्विपमेंट. आणि जेसीबी हे कंपनीचं नाव आहे, पण आपण नेहमी बोलताना जेसीबी जेसीबी असं बोलतो, ओके. सो मेक शुअर दॅट जेसीबी इज नॉट ए नेम ऑफ इक्विपमेंट, इट इज द नेम ऑफ कंपनी, राईट. तर आता जेसीबी आहे बरोबर, हे तुम्ही कशासाठी अप्लाय केलेलं आहे? अर्थ मूव्हिंग इक्विपमेंट हे तुम्ही एक्सकॅव्हेशन साठी अप्लाय केलेलं आहे. सो इट इज द अलोकेशन ऑफ रिसोर्स बरोबर. अर्थ मूव्हिंग इक्विपमेंट यू आर अप्लाइंग ऑन युअर एक्सकॅव्हेशन, सो दिस इज द अलोकेशन ऑफ रिसोर्स. नाउ मेक शुअर दॅट यू आर अप्लाइंग द रिसोर्सेस आर नॉट ओव्हर. म्हणजे सपोज तुम्हाला आता 100 क्युबिक मीटरचं एक्सकॅव्हेशन करायचं आहे, 100 क्युबिक मीटरचं एक्सकॅव्हेशन करण्यासाठी सपोज 2 जेसीबी आर सफिशियंट फॉर ए 2 डेज, ओके. आता 2 जेसीबी जर तुम्ही 2 दिवसासाठी लावत असाल एक्सकॅव्हेशन करण्यासाठी, आणि जर सपोज तुम्हाला असं वाटलं की तुम्ही आणखीन 2 जेसीबी लावायचं, म्हणजे आज 2 जेसीबी लावले आहेत तुम्ही बरोबर, उद्यापर्यंत 2 जेसीबी लावणार, म्हणजे टोटल 2 जेसीबी एक दिवस किती दिवस लागणार? 2 जेसीबीना 2 दिवस लागणार ते काम कम्प्लीट करण्यासाठी. तर इन्स्पाइट ऑफ दॅट यू थिंक दॅट विल डिप्लॉय 4 जेसीबीज फॉर अ 1 डे. एका दिवसासाठी आपण 4 जेसीबी लावणार असं आपण कन्सिडर केलं बरोबर. म्हणजे जे 2 दिवसात काम होणार होतं ते आपलं एका दिवसात होणार आहे. रेंट तर एका जेसीबीचा एका दिवसाचा सेम आहे बरोबर, हे तुम्ही कन्सिडर केलं. पण साईट कंडिशन अशी आहे, हे तुम्ही हा विचार बरोबर आहे तुमचा, पण साईट कंडिशन अशी आहे की ऍट अ टाइम तुमच्या त्या एक्सकॅव्हेशनची जी तुमची काही जागा आहे त्या ठिकाणी फक्त तुमचे 2 जेसीबी लावू शकतात. पण जर आता तुम्ही 4 जेसीबी लावले तर 2 जेसीबी तुमचे आयडियल राहतील ना तिथं जागेवरती. म्हणजे त्यांना जेवढा त्यांचा आउटपुट आहे तेवढा आउटपुट ना त्यांना काम करता येणार आहे का? नाही. मीन्स यू आर अननेसेसरी डिप्लॉईंग द 2 जेसीबी इज मोर, क्लिअर. सो दॅट इज कॉल्ड एज अ शियर. सो दॅट इज कॉल्ड एज अ असाइनिंग द मटेरियल. इट शॅल टेक केअर दॅट द रिसोर्सेस आर नॉट ओव्हर अलोकेटेड. म्हणजे एक्स्ट्रा लावलेत का तुम्ही? दॅट यू हॅव टू एन्श्युअर. अँड नॉट अंडर अलोकेटेड, म्हणजे कमी लावलेत का? आता 2 जेसीबीने 2 दिवसात काम होते तर आपण 1 जेसीबी लावला तर त्याला किती दिवस लागणार आहे? 4 दिवस लागणार, ओके. तर आपण अंडर तरी लावलेत का किंवा ओव्हर तरी लावलेलं काय बरोबर, हे तुम्हाला मेक शुअर करता आलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला प्रॉपर रिसोर्स अलोकेट करता आले पाहिजे. नेक्स्ट, ही लॅटर डिसाइड द बजेटरी अलोकेशन अलॉंग विथ द फायनान्स मॅनेजर. लॅटर डिसाइड द बजेटरी अलोकेशन एज पर बजेट द अलोकेशन, फंड तुमचे अलोकेट होतात का? दॅट हॅज टू सीट विथ द फायनान्स मॅनेजर अँड हॅज टू डिसाइड. अँड फायनली टाइमलाईन इज फिक्स्ड. आता तुम्हाला रिसोर्सेस कधी किती डिप्लॉय करायचे हे तुम्हाला समजलं, अलोकेट करायचे ते समजलं, तुम्हाला बजेट किती कोणत्या वेळी किती बजेट येणार आहे हे तुम्हाला समजलं फायनान्स मॅनेजरकडून बरोबर. प्रॉपर प्लॅनिंग आहे तुमच्या, नंबर ऑफ ऍक्टिव्हिटीज तुमच्या डिसाइड झालेल्या आहेत, नंबर ऑफ रिसोर्सेस कोणत्या ऍक्टिव्हिटीसाठी किती लावणार, किती मॅन पॉवर लावणार हे तुम्हाला डिसाईड झालेलं आहे. तर ह्याच्यावरून तुम्ही प्रत्येक ऍक्टिव्हिटीसाठी किती डेज लागणार आहेत हे कॅल्क्युलेट करू शकता. ही ऍक्टिव्हिटी, तर सपोज मी जस्ट एक्झाम्पल सांगितलं एक्सकॅव्हेशन, 2 जेसीबी लावले तर तुमचे 2 दिवसामध्ये एक्सकॅव्हेशन होणार आहे, ओके. सो तुम्हाला कळालं की एक्सकॅव्हेशनसाठी 2 दिवस लागणार आहेत. असं अदर ऍक्टिव्हिटीसाठी तुम्ही किती रिसोर्सेस लावणार आहे, तुमचं बजेट किती आहे, याच्यावरून तुम्हाला किती दिवस लागणार आहेत बरोबर. दॅट यू विल गेट टू नो दॅट, ओके. अँड आफ्टर गेटिंग नो दॅट हाऊ मेनी डेज रिक्वायर्ड फॉर ए ईच ऍक्टिव्हिटी, देन यू विल कॅल्क्युलेट द प्रोजेक्ट ड्युरेशन बरोबर. म्हणजे प्रत्येक ऍक्टिव्हिटीला किती दिवस लागणार त्याच्यावरून तुम्हाला प्रोजेक्टची स्टार्ट डेट जर आपल्याला माहीत असेल तर किती दिवसामध्ये प्रोजेक्ट संपणार आहे हे तुम्हाला समजेल, ओके. सो यू कॅन फिक्स द टाइमलाईन ऑफ युअर प्रोजेक्ट, क्लियर. बेस्ड ऑन द प्लॅनिंग द रिसोर्सेस आर मोबिलाइज एट द प्रोजेक्ट साइट बिफोर एक्झिक्युशन, ओके. अँड बेस्ड ऑन द प्लॅनिंग द रिसोर्सेस आर मोबिलाइज, मीन्स मोबिलाइज करणं म्हणजे काय? एका साईडवरून दुसऱ्या साईडवरून रिसोर्सेस तुमचे शिफ्ट करणे,
ओके सो दैट इज कॉल्ड एज मोबिलाइजेशन ऑफ रिसोर्सेस प्रोजेक्ट तुमचा काय करणं स्टार्ट प्रोजेक्ट बिफोर एक्झिक्युशन ऑफ प्रोजेक्ट तुम्हाला मोबिलाइज युअर ऑल द इक्विपमेंट्स अँड रिसोर्सेस अँड लास्ट स्टेज इज कन्स्ट्रक्शन स्टेज व्हॉट इज द रोल ऑफ कन्स्ट्रक्शन मॅनेजर इन द कन्स्ट्रक्शन स्टेज दॅट वी हॅव टू चेक नाउ इन दिस स्टेज द कन्स्ट्रक्शन मॅनेजर हॅज टू अश्युअर द प्रोजेक्ट एक्झिक्युशन एज पर द टेंडर स्पेसिफिकेशन ओके ही हॅज टू एक्झिक्यूट द प्रोजेक्ट अँड अश्युअर द प्रोजेक्ट इज द प्रोजेक्ट रनिंग एज पर द tender specifications what are the specifications of different items you have given in the contract document okay as per that specification your project is running or not that he has to check in construction stage okay this he has to check the quality of project okay and planning done in either stage okay ata jar tumhi contract document madhe sangitla asel ultratech 53 grade tumhi cement use karna asal okay so while executing the project is contractor is using the same cement okay as per the specification what it means what your mix design okay as per the mix design you are he is doing concreting or not everything he has to check during the execution of project he has to track the project progress and see that it doesn't become super critical to overshoot the cost estimate okay he has to track the project track karna mhanje kay sanile you should know the your schedule of project okay schedule of project is in front of you you should know that which activity is complete at which day tumhala maithe kontya activity kadhi sampnar barobar ata tumhala you have to make sure that while tracking the project your project is not under super critical condition or super critical condition okay now super critical condition mhanje kay asto baka सुपर क्रिटिकल कंडिशन आपण कधी अप्लाय करतो जेव्हा तुमचा प्रोजेक्ट डिले होतो बरोबर सपोज तुमचा प्रोजेक्ट आज ह्या डेटला तुमचा 50% कंप्लीट व्हायला पाहिजे होता बरोबर पण तो 40% कंप्लीट झालेला मीन्स यू आर बिहाइंड ऑफ शेड्यूल तुमचा जे काही टार्गेट आहे त्याच्या तुम्ही 10% मागे आहात बरोबर आता टू अचीव दॅट टार्गेट यू हॅव टू डिप्लॉय मोर रिसोर्सेस बरोबर आता तुम्हाला ते टार्गेट जर अचीव करायचं असेल तर तुम्हाला काय रिसोर्सेस वाढवायला लागतील ना बरोबर आधी तुमची जर टीम ही 100 लोकांची असेल काम करणारी बरोबर 10% तुम्ही काय प्रोजेक्ट तुमचा बिहाइंड आहे तर तुम्ही ऑन टाइम येण्यासाठी तुम्ही काय करणार आहे टीम तुमची इन्क्रीज करणार आहे आता टीम इन्क्रीज केली तर तुम्हाला काय करायला लागेल पैसे जास्त द्यायला लागतील ना बरोबर का यू हॅव टू इन्क्रीज दॅट पण दॅट इज नथिंग बट टू ओव्हरशूट द कॉस्ट एस्टिमेट दिलेल्या कॉस्ट पेक्षा जर तुम्हाला एक्स्ट्रा कॉस्ट द्यायला लागत असेल दॅट मीन्स यू हॅव टू बिकम फॉर ए सुपर क्रिटिकल प्रोजेक्ट तुमचा सुपर क्रिटिकल क्रिटिकल म्हणजे क्रिटिकल शब्द प्रत्येकाने ऐकलेला आहे बरोबर क्रिटिकल कंडिशन आहे पेशंटची क्रिटिकल कंडिशन आहे म्हणजे काय तो आयदर जाऊ शकतो किंवा त्याला आपण वाचू शकतो म्हणजे तो बॉन्ड्रीवर आहे काही होऊ शकतो बरोबर युअर प्रोजेक्ट इज ऑन क्रिटिकल कंडिशन म्हणजे काय तुम्ही त्या स्टेज पासून तुमच्या प्रोजेक्टला डिले करू शकत नाही तुमच्या प्रोजेक्टला डिले करू शकत नाही मीन्स युअर प्रोजेक्ट इज ऑन क्रिटिकल कंडिशन आणि सुपर क्रिटिकल म्हणजे काय असेल सांगा म्हणजे तुम्ही ऑलरेडी क्रिटिकल कंडिशनच्या मागे आहात म्हणजे तुमचा प्रोजेक्ट खूप मागे आहात म्हणजे तुम्ही डिले आहात प्रोजेक्टच्या मध्ये त्यामुळे यू आर ऑन सुपर क्रिटिकल म्हणजे तुमची अवस्था बेकार आहे एकदम बरोबर जेव्हा तुमचा प्रोजेक्ट सुपर क्रिटिकल कंडिशन मध्ये असतो तेव्हा तुम्ही प्रोजेक्ट साठी एक्स्ट्रा रिसोर्सेस लावता आणि एक्स्ट्रा रिसोर्सेस लावून तुम्ही प्रोजेक्ट परत पहिला क्रिटिकल कंडिशन मध्ये आणता आणि क्रिटिकल कंडिशन मधून परत सब क्रिटिकल कंडिशन मध्ये आणता सब क्रिटिकल कंडिशन म्हणजे काय तुम्ही अहेड ऑफ शेड्यूल आहात म्हणजे थोडाफार तुमचा प्रोजेक्ट डिले झाला तरी तुम्ही क्रिटिकल कंडिशन पर्यंत येऊ शकता सो दॅट इज सुपर क्रिटिकल सब क्रिटिकल कंडिशन ओके तीन कंडिशन असतात सब क्रिटिकल क्रिटिकल अँड सुपर क्रिटिकल दॅट वी हॅव टू सी इन सीपीएम क्रिटिकल पाथ मेथड चॅप्टर ओके क्वालिटी ऑफ वर्क सेफ्टी ऑफ प्रॉपर्टी देन इक्विपमेंट अँड मेन आर टू बी इन्शुअर्ड एज पर द स्टँडर्ड एक्सपेक्टेड ओके क्वालिटी वर्क कसं असलं पाहिजे एज पर द स्टँडर्ड व्हॉट यू हॅव एक्सपेक्टेड अँड सेफ्टी सुद्धा तुमची एज पर द स्टँडर्ड्स तुमच्या प्रोजेक्ट मध्ये असली पाहिजे बिफोर क्लोजर ऑफ द प्रोजेक्ट ही हॅज टू
prepare the project report called as a detailed project report. Okay? तुमचा जो प्रोजेक्ट आहे तो क्लोजर मीन्स हँड ओव्हर करण्याच्या पूर्वी ही हॅज टू प्रिपेअर अ डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट, म्हणजे कोणत्या आयटम साठी किती खर्च झाला. ओके, परत त्या प्रोजेक्ट रिपोर्ट मध्ये काय काय असतं. डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट मध्ये तुमच्या प्रोजेक्ट मध्ये तुम्हाला हर्डल्स काय काय आले, प्रॉब्लेम्स कुठे आले, तुमच्या क्रिटिकल ऍक्टिव्हिटीज काय होत्या, बरोबर. इफ देअर एनी ऍक्सिडेंट हॅपन्स ऑन युअर प्रोजेक्ट दॅट यू हॅव टू मेन्शन ऑन युअर डिटेल, एव्हरीथिंग यू हॅव टू मेन्शन इन युअर प्रोजेक्ट रिपोर्ट. ओके, वेअर यू हॅव लॉस्ट युअर मनी, ओके, कुठे तुम्ही प्रोजेक्ट मध्ये अर्निंग केलं, ओके, एव्हरीथिंग यू हॅव टू मेन्शन. त्यानंतर यू हॅव टू मेन्शन दी स्पेसिफिकेशन गाईडलाईन्स. ओके, जेव्हा तुम्ही प्रोजेक्ट हँड ओव्हर करणार आहात, बरोबर, देन देअर शुड बी अ युजर मॅन्युअल फॉर युअर ओनर ऑर क्लायंट. क्लायंटकडे तुमचं युजर मॅन्युअल असलं पाहिजे. ओके, सपोज यू हॅव प्रोव्हाइड दी एसी डक्ट, सेंट्रलाइज एसी डक्ट इन युअर प्रोजेक्ट. ओके, सो व्हॉट इज द युजर मॅन्युअल ऑफ एसी डक्ट, तर तो कसा ऑपरेट करायचा आहे, बरोबर. त्याचं जर फेल्युअर झालं तर एसी डक्टचं फेल्युअर झालं तर त्याचे कॉन्ट्रॅक्टर कोण असणार, तो क्लायंट कोणाकडे जाणार, बरोबर ना. ते जर त्याला रिपेअर करायचं असेल तर तो कोणाकडे जाणार, तर तो कोणी फिट केलेला आहे त्याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स असणार आहे त्याच्यामध्ये. एव्हरीथिंग इज इन युअर डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट, बरोबर. म्हणजे इन फ्युचर जर क्लायंटला तुमच्या प्रोजेक्टमध्ये काय डाऊट आला, सपोज वॉटर प्रूफिंग त्याचा लिकेजेस होत असतील, तर वॉटर प्रूफिंग करणारा एजंट कोण आहे, दॅट he will get the contact number in his detailed project report. Okay, so he has to prepare a detailed project report. Most of the issues that impact a project progress arise in one way or another from the risk. A good construction manager can reduce the risk significantly and plan the preventions and mitigations. He has to reduce the risk and he has to plan the preventions for that and mitigations. And the last part, qualities of successful construction manager. Now, what we have studied till now regarding the construction manager, that we are briefing and enlisting the different qualities of construction manager for a successful completion of your project. Okay, that is means the qualities of successful construction manager. We'll see one by one. First quality is, he shall be technically competent, not only in project execution and planning but also in other related fronts as shown in figure 1.10.1. okay, I have shown everything, the aspects. So these are the different skills that he should know. Okay, he is not only technically sound for exhibition, but he should know the all these manageable skills. Then and then only he is a good successful construction manager. Okay, now he shall be a good listener, that we have already studied, and bear open mindedness to understand and respond the situation. तो चांगला ऐकून घेणारा माणूस असला पाहिजे. ओके, ओपन माइंडसेट असला पाहिजे, त्याचा माइंडनेस त्याचा ओपन असला पाहिजे, ओपनली बोलला पाहिजे काय डाऊट्स असतील ते, अँड अंडरस्टँड द रिस्पॉन्स अँड द सिच्युएशन व्हॉट एव्हर द सिच्युएशन ऑन युअर प्रोजेक्ट. तुमच्या प्रोजेक्टमध्ये बऱ्याचशा सिच्युएशन होऊ शकतात, डिस्प्यूट होऊ शकतात, बरोबर. तर त्या प्रत्येकाला त्याने रिस्पॉन्ड केलं पाहिजे. ओके, आणि त्याचे सोल्युशन त्याने दिले पाहिजे. देन अँड देन ओनली ही इज अ गुड कन्स्ट्रक्शन मॅनेजर ऑर सक्सेसफुल कन्स्ट्रक्शन मॅनेजर. जर तो रिस्पॉन्स करत नसतील, जर साईटवर काय प्रॉब्लेम्स येतात, बरोबर, प्रॉब्लेम्स खालच्या लेवलला सगळे मॅनेज होत आहे, किंवा ते प्रॉब्लेम्स तुम्ही जर राईज केले कन्स्ट्रक्शन मॅनेजरला पण तो त्याला रिस्पॉन्स करत नाही, तर त्याला चालेल का? नो, देन ही इज नॉट ए सक्सेसफुल कन्स्ट्रक्शन मॅनेजर. जर तुमच्या लेबर खाली लेबर्स मध्ये काही डिस्प्युट्स असतील, बरोबर, लेबरचे स्ट्राईक्स होतात बऱ्याच वेळा, बरोबर, तर त्याच्यामुळे काय होतं, तुमच्या प्रोजेक्टवरती आउटपुट येतो, आउटपुटवरती इफेक्ट होतो, म्हणजे लेबर्स त्यांच्या इफिशियंटली काम करत नाही. कधीपर्यंत, आता सपोज पेमेंट झालेलं नाही लेबर्सचं पेमेंट ऑन टाइम टू टाइम होत नाही, देन हु इज रिस्पॉन्सिबल? कन्स्ट्रक्शन मॅनेजर. ओके, व्हाय कन्स्ट्रक्शन मॅनेजर रिस्पॉन्सिबल? कारण जे काही तुमच्याकडे कॅश फ्लो येणार आहे ती कोणा थ्रू येणार आहे? कन्स्ट्रक्शन मॅनेजर थ्रू येणार आहे, बरोबर. त्यांचं टाइमली पेमेंट करणार कन्स्ट्रक्शन मॅनेजरचं काम आहे, बरोबर. आता जर तुमचा क्लायंट तुम्हाला पैसे देत नसेल, बरोबर, देन जर तुमच्याकडे कन्स्ट्रक्शन मॅनेजरकडे जर तुमच्या लेबरकडून आला, आम्हाला फंड्स येत नाही तोपर्यंत, आम्हाला आमची रेम्युनरेशन भेटत नाही तोपर्यंत आम्ही काम करणार नाही, बरोबर, मीन्स हा काय खालचा प्रॉब्लेम, हा सॉल्व्ह करायचा प्रॉब्लेम कोणाचा? कन्स्ट्रक्शन मॅनेजरचा. Then he has to respond them
he has to give the confidence to them that I will arrange some money from client and will give your payment. Okay, then and there only laborers will do work. Barabar, तर laborers work करतील ना, जर तो response करत नसेल laborers ला कि मी client कडून पैसे घेऊन तुमचं payment करेन, तर काय होईल, there will be a strike, right? So he is a good listener and be a open mindedness to understand and respond to situation. Next, a manager shall be able to think rationally and responsibly. He should be think rationally and responsibly. Next, a manager must be able to express his thought and feelings very clearly. He should be clear. त्याच्या काय thoughts आहेत त्याला clearly मांडता आले पाहिजे. Okay, त्याच्या feelings त्याला clearly मांडता आले पाहिजे. A manager must always think broadly and in the interest of organization. He always should think in the interest of organization. स्वतःचा विचार त्याला महत्त्वाचा नाही, ऑर्गनायझेशनचा त्याने विचार केला पाहिजे नेहमी. ओके, हाऊ विल यू इम्प्रूव द प्रोडक्टिव्हिटी ऑफ ऑर्गनायझेशन, हाऊ विल यू मेक ऑर्गनायझेशन मोर सक्सेस, ओके, दॅट ही हॅज टू ऑलवेज थिंक. नेक्स्ट, मॅनेजर मस्ट बी अ गुड सेल पर्सन. त्याला प्रत्येक गोष्ट विकता आली पाहिजे. ओके, जो तुमचे अपार्टमेंटचं काम असेल तर तुमचे जे काही फ्लॅट्स असणार आहेत त्या फ्लॅट्स तुम्हाला सेल पण करता आले पाहिजे. बरोबर, गोष्टी जेव्हा तुम्ही विकाल लोकांसमोर तेव्हा तुम्ही काय मिळवाल, त्याच्यातून प्रॉफिट मिळवाल. अ मॅनेजर मस्ट बी अ गुड सेल पर्सन अँड मस्ट बी एबल टू कीप हिज ऑर्गनायझेशन अहेड ऑफ ऑल अदर इन कॉम्पिटन्स. ओके, जे काय तुमचे कॉम्पिटिशन मध्ये अदर ऑर्गनायझेशन आहे त्यांच्यापेक्षा तुमची ऑर्गनायझेशन बेटर कशी आहे किंवा बेटर स्टेजला ठेवणं हे कुणाचं काम आहे, कन्स्ट्रक्शन मॅनेजरचं काम. ए मॅनेजर मस्ट पजेस प्रोफेशनल इथिक्स, मॉरिटिलिटी अँड इंटिग्रिटी ऑफ हाय ऑर्डर्स. तुम्हाला त्याचे इथिक्स बरोबर, मॉरिटिलिटी देन इंटिग्रिटी यू हॅव टू कीप. सो देन अँड देन ओनली युअर प्रोजेक्ट मॅनेजर इज सक्सेसफुल मॅनेजर. देन अ मॅनेजर मस्ट बी इमोशनली स्टेबल. यू शुड नॉट बी टेक डिसिजन्स इमोशनली. बरोबर, इमोशनली स्टेबल असला पाहिजे. इमोशन्स मध्ये येऊन जर तो चुकीचे डिसिजन्स बऱ्याचदा घेतले जातात. ओके, सो दॅट शुड बी इमोशनली स्टेबल. काही डिसिजन्स हे इमोशनली सुद्धा घेतले पाहिजे, काही डिसिजन्स हे विदाउट इमोशन्स घेतले पाहिजे. ओके, सो ही शुड नो व्हेन द डिसिजन इज टेकन इमोशनली ऑर विदाउट इमोशन्स. ओके, नेक्स्ट, ही शॅल पजेस स्किल इन मेंटेनिंग ह्युमन रिलेशनशिप and should have insight in human motivation and psychology. Okay, he should possess some skills maintaining the human relationship, means proper relation between the humans, and he should insight in human motivation and psychology. He should understand the psychology of human and he should be motivate the human. त्याला लोकांची सायकोलॉजी काय आहे हे समजून घेण्याची त्याच्याकडे स्किल असली पाहिजे. बरोबर, त्याला मोटिवेट करता आलं पाहिजे लोकांना. So that is the skill. A manager should have a good leadership qualities. Leadership tala karta ali paise. Then he should be a good communicator. Then and then only your project will work properly. He must be able to influence his employees in a right direction. Barabar, tyache je kahi employees ahet tyana tyana influence kele paise to take a decisions in a right direction. Tumcha proper direction la move hoyasathi तुमच्या एम्प्लॉईजला सुद्धा तुम्हाला काय इन्फ्लुएन्स करता आलं. ओके, सो दीज आर दी क्वालिटीज. ओके, कन्स्ट्रक्शन मॅनेजर समटाईम्स फेल इन हिज ड्युटीज बिकॉज ऑफ. आता कधी कधी तो फेल पण होऊ शकतो. बरोबर, तर तो फेल होण्याची कारणं काय आहे? नाव फर्स्ट, इनएबिलिटी टू इन्स्पायर अँड टेक अलॉंग द टीम. टीमला इन्स्पायर करू शकत नाही किंवा टीमला सोबत घेऊन काम करण्याची त्याची एबिलिटी नाही. ओके, या गोष्टीमुळे काय होतं, तो फेल होऊ शकतो, त्यामुळे प्रोजेक्ट फेल होऊ शकतो. देन रिजिडिटी अँड लॅक ऑफ फ्लेक्झिबिलिटी. रिजिडिटी म्हणजे तो रिजिड आहे, एका ठिकाणीच आहे. बरोबर, तो फ्लेक्झिबल होत नाही, त्याची मुवमेंट जी आहे ही सगळ्यामध्ये प्रॉपर होत नाही, रिजिड आहे. म्हणजे मी माझा एकटाच. ओके, सो अशी जर रिजिड जर त्याचा स्वभाव असेल देन ही इज नॉट ए सक्सेसफुल प्रोजेक्ट मॅनेजर ऑर कन्स्ट्रक्शन मॅनेजर. देन पुअर लिसनिंग स्किल, अंडरस्टँडिंग द सिच्युएशन अँड प्रॉब्लेम्स. समोरचा काय सांगतोय हे ऐकून घेण्याची त्याची स्किल्स नाहीत. त्याच्या पुढच्या जे प्रॉब्लेम्स काय आहेत, प्रोजेक्टमध्ये काय प्रॉब्लेम्स येणार आहेत,
हे प्रॉपर तो ऐकून घेत नाहीये, बरोबर, त्याची लिसनिंग स्किल चांगल्या नाहीत, इज नॉट अ गुड लिसनर, देन इज नॉट टेक, ही विल नॉट बी टेक अ प्रॉपर डिसिजन. बरोबर, प्रॉब्लेम्स जर त्याला अंडरस्टँड होत नसेल तर तो डिसिजन कसे घेईल प्रॉपर. ओके, सो नेक्स्ट वन इज युअर इनएबिलिटी टू रिबॉन्ड. इनएबिलिटी टू रिबॉन्ड, रिबॉन्ड म्हणजे काय? रिव्हर्स इम्पॅक्ट. जर तुम्ही तुमच्याकडून माझ्याकडे काय आलं तर त्याला रिस्पॉन्ड करणं. ओके, रिबॉन्ड करणं म्हणजे काय? रिस्पॉन्ड करणं. सो दॅट इज मीन रिबॉन्ड. तुमच्याकडून माझ्याकडे इनपुट्स येतात, तुमच्याकडून माझ्याकडे प्रॉब्लेम्स येतात, बरोबर, सजेशन्स येतात, पण मी त्याला रिबॉन्ड करत नाही, मी त्याला रिस्पॉन्स करत नाही. सो असा जर रिस्पॉन्स नसेल कन्स्ट्रक्शन मॅनेजरचा तर तो प्रॉपरली फंक्शन होणार आहे का तुमच्या मॅनेजमेंट ऑर्गनायझेशन? नो. देन मी इज ओनली सिंड्रोम, म्हणजे मलाच फार काहीतरी कळतं. बरोबर, इगो असतो प्रत्येकाला, मी घेतलेला डिसिजन बरोबर, मला फार काहीतरी कळतं, बाकीचे सांगणारे काय शान आहेत, मी जो तो इगो प्रॉब्लेम असतो. बरोबर, असा जर इगो प्रॉब्लेम जर मॅनेजरच्या मध्ये असेल देन ही इज नॉट ए सक्सेसफुल कन्स्ट्रक्शन मॅनेजर. ओके, देन प्रोजेक्ट मे बी फेल. देन लास्ट वन इज देन फिअर ऑफ ऍक्शन. ऍक्शन घेण्याची भीती असते, म्हणजे मी जर ही ऍक्शन घेतली तर त्याचे काही रिव्हर्स इम्पॅक्ट होतील का, अशी एक भीती असते, त्यामुळे ऍक्शन घेण्यासाठी घाबरतो काय काय वेळी. देन दॅट इज ऑल्सो. अँड लास्ट वन इज युअर इनएबिलिटी टू मॅनेज एक्सपेक्टेशन्स ऑफ प्रोजेक्ट मेंबर्स अँड ऑल द स्टेक होल्डर्स. जे काय तुमचे प्रोजेक्ट मेंबर्स आहेत, स्टेक होल्डर्स आहेत, त्यांना तो प्रॉपर मॅनेज करू शकत नसेल, देन अँड देन ओनली युअर प्रोजेक्ट इज फेल. सो दीज आर सम ड्युटीज. बिकॉज ऑफ दॅट दी कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट समटाईम्स फेल. ओके, सो ही हॅज टू फोकस ऑन हिज क्वालिटीज मोर. With this, I'll stop here and your first chapter is over here. Thank you.